नमस्कार मित्रांनो, आज आपण सुक्या काजूची भाजी आपण बनवणार आहोत, ती पण ओली भाजी। आता हे कसं करायचं आहे ते सांगतो। हे जे काजू आहेत ना, आपल्याला 2 दिवस चांगले असे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि प्रत्येक दिवशी पाणी चेंज करायचं आणि दुसऱ्या दिवशी परत नवीन पाणी टाकायचं आणि 2 दिवस असे भिजत ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी ते कापायचे। हे काजू आहेत ना, आम्ही 2 दिवस चांगले पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि हे सुके काजू आहेत। आता ह्याचा आवाज बघा आणि ह्याच्यातला हा बघा, हा इथे टाकतो, ह्याचा आवाज बघा। आला आवाज? आवाज नाही येणार। सुक्या काजूचा आवाज बघा, खडखडीत आवाज येतो आणि ह्याचा आवाज बघा। हा भिजलेला काजू आहे। 2 दिवस भिजत ठेवल्यानंतर हे काजू आहेत ना, छान असे आपण कापू शकतो आणि कसे कटिंग करतात ते मी दाखवतो। सर्वप्रथम ना, आपण वेळीवरती या पद्धतीने हे काजू आहेत ना, सहजरित्या बघा, सहजरित्या ओले काजू असतात ना, हे ओले काजू म्हणजे सुके काजू 2 दिवस भिजत ठेवल्यावर ते ओले काजू बनतात आणि त्याच्या आतमध्ये पण डीक असतो। हे बघा, सहज कापले ना, हे बघा, या पद्धतीने सहज कापायचे आणि बघा, हे बघा, झाले ना कटिंग। हा बघा कसा, या पद्धतीने आपल्याला आणि काजूचा डीक हाताला लागायला देऊ नका। तो डीक हाताला लागला तर हाताची बोटं काळी होतात। हे बघा बघा बघा, हे सुके खडखडीत काजू जरी आपण पाण्यात भिजत ठेवले तरी ओल्या काजूंसारखीच भाजी आपण करू शकतो। 2-4 काजू या ठिकाणी आम्ही आपल्याला कटिंग करून दाखवतो। हे बघा, या पद्धतीने हे बघा, ही प्रोसेस आहे। वेळीवरती हे सुके काजू आपण या पद्धतीने कटिंग करायचे। बाउल मधले सर्व काजू जे आहेत ना, आम्ही या ठिकाणी विळीवरती कापून घेतले आहेत। दिसतात ना छान? हे बघा, आता या काजून हे जे कपड्याचा आधार घ्या, एक छोटासा स्क्रूड्रायव्हर किंवा काहीतरी वापरा, सुई वापरा। हे बघा, हे बघा, हे बघा, हा काजू या पद्धतीने बाहेर काढला। काही काजू आहेत, कसे शोधायचे ते दाखवतो। हे बघा, जवळून का दाखवतोय? तुम्हाला सुद्धा काजूपासून भाजी बनवता यायला पाहिजे, दाखवतो। तर मित्रांनो, हे सर्व काजू या टरफलांमधून बघा, या काजूच्या टरफलांमधून आम्ही हे सर्व काजू चांगले असे बाहेर काढले। हे ओतून घेऊया। हे सगळे बाउलमध्ये ओतून घेतलेले आहेत। आता या काजूंमध्ये आहे ना, आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे। हे बघा, हे गरम पाणी का ओतायचं? तो डीक म्हणजे काजूचं तेल असतं, ते तेल ना गरम पाण्यामुळे वर येतं आणि चमच्याने जरा ढवळायचं। जास्त वेळ नाही ठेवायचा, थोडा वेळ ठेवायचा। मग ना हे बघा, हे पाणी वेगळं करायचं, म्हणजे डीक वेगळा झाला बघा। हा लाल रंगाचा आहे ना, पाण्याबरोबर आलेला डीक आहे। पुन्हा एकदा या काजूंमध्ये गरम पाणी टाकायचं। जरा 2 वेळा या पद्धतीने आपण ही प्रोसेस करायची। जरा चमच्याने ढवळायचं। काजूला लागलेला सगळा डीक आपल्याला बाहेर काढून टाकून द्यायचं आहे पाण्यामधून। जास्त वेळ पाणी नाही ठेवायचं, गरम पाणी। हे गरम पाणी आहे आणि मग नंतर हे बघा, जरा दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने हे डीक आहेत ना, आपण बाजूला करायचं। झाली स्वच्छ, दिसतायत ना स्वच्छ। अजून एकदा गरम पाणी आम्ही यामध्ये वापरत आहोत, म्हणजे उरला सुरला डीक सुद्धा त्याच्यातून निघून जाईल। तर हे भांडं जर आम्ही रिकामी करून आणलं, आता हे काजू चांगले असे वरून खालून चांगले असे ढवळून घ्या। हे काजू सुद्धा आपण कसा बाजूला करायचा, मग सारखाच बाजूला करायचा। या पद्धतीने काजूचं तेल या पद्धतीने बाजूला करा। 1-2 वेळा धुवून हे स्वच्छ धुणं गरजेचं आहे आणि मग उरलेलं पाणी परत त्या काजूंमध्ये ऍड करा। बघा, साल, काजूची साल बाजूला काढून टाकून द्यायची आहे आणि ना, आता आपण या काजूंना हात लावू शकतो। हे बघा, ही बघा, ही काजूची साल काढून टाकून द्या आणि हा काजू आता खाण्याकरिता वापरू शकतो। वाव, या पद्धतीने। आणि आता हे काजू आपण वेगळे करत आहोत बघा, सहजरित्या वेगळे केले आणि त्याच बाउलमध्ये, मगाच्या पाण्याच्याच बाउलमध्ये ते सालं टाकून, ते पाणी पण टाकून द्या आणि ती सालं पण टाकून द्या। हे बघा, हे बघा, हे सर्व काजू चांगले असे सोलून घेतलेले आहेत। पाण्यात राहू दे थोडा वेळ। काजूंची भाजी बनवण्याकरिता वाटप बनवूया। आता हे 2 अनियन घेतले आहेत, काही लसूणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि
काही हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं आणि एक नारळाची कवड घेतली. आता हे सर्व साहित्य आहे ना वाटप बनवण्यासाठी आपण वापरायचं आहे. चला आता यामध्ये आपण जरा हे 2 अनियन आपण या ठिकाणी वापरले आहेत, जरा भाजून घ्यायचे. थोडंफार मी हे तुम्हाला दाखवतोय कारण का मालवणी पद्धतीची काजूची भाजी बनवण्याकरिता आपल्याला याच प्रोसेसनी पुढे जायचं असतं. अनियन चांगल्या प्रकारे तव्यावरती भाजल्यानंतर ना लसूणच्या पाकळ्या ज्या आहेत ना ते जरा सोलायच्या चांगल्या आणि मग सोलून झाल्यावर धुवायच्या आणि एवढ्या पाकळ्या त्याच्यामध्ये टाकायचं आणि 1 इंचाचं आलं सुद्धा त्यामध्ये कटिंग करून टाकायचं. त्याच कांद्याबरोबर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून चव पण चांगली येईल आणि फ्लेवर पण छान येईल. त्याच्याबरोबर आम्ही मिरच्या पण या ठिकाणी वापरल्या आहेत गरम करायला, म्हणजे चांगले असे भाजून घ्यायला. तर आपण आता मिरच्या सुद्धा याबरोबर भाजून घेतल्या तरी चालतील. थोड्या वेळाने आपण हे काढून घेऊया एका डिशमध्ये. अनियनचा रंग या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि मगच आपण हे डिशमध्ये काढून घ्यायचं. आणि आता या तव्यावरती एका नारळाची कवड आपण वापरायची, मिक्सरला लावून घेतली तुकडे करून, आणि ओल्या नारळाची 1 कवड वापरायची, मिक्सरला लावून घ्यायची तुकडे करून. मग या पद्धतीने तुम्हाला नारळाचा किस दिसेल आणि विळीवरती किसलं तरी चालेल, पण हे भाजून घेणं जरासं गरजेचं आहे. खोबरं चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. आता आपण हे डिश मध्ये काढून घेऊया. मध्ये काय धने आहेत, काळी मिरी आहे, चक्री फूल आहे, दालचिनी आहे, जायपत्री आहे आणि हे लवंग आहे आणि दगडफूल आहे. हे सगळं आपण या तव्यावरती भाजून घेऊया. जे जिन्नस आहेत ना हे बघा, या तव्यावरती आपण हा गरम मसाला भाजून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा आहे ना तीळ वापरले तरी चालतील, नाही वापरले तरी चालतील. आता हे सगळं जरा चांगलं असं खरपूस भाजून घ्या. आवाज जरा आला ना का समजायचं आपला गरम मसाला आहे ना छान असा भाजला आहे. हे पहा, या ठिकाणी गरम मसाला छान असा बशीमध्ये भाजून घेतलेला आहे. वाटप बनवण्याचं साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात गरम मसाला भाजलेला ऍड करूया. हे जरा मिक्सरला लावून आणूया. वाव, त्याच्यामध्ये नारळाची ओली कवड जी होती ना ती भाजून घेतलेलं खोबरं ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून आणूया, म्हणजे मिक्सरला लावून आणूया. खोबरं सुद्धा यामध्ये मिक्स केलेलं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. आता हे भाजलेलं अनियन, आलं, लसूण, मिरची हे सुद्धा आता मिक्सरला लावून आणूया. चला, हे पहा मालवणी पद्धतीचं छान असं वाटप आम्ही या ठिकाणी मिक्सरमध्ये बनवून घेतलेलं आहे. चला, तर हे वाटप आम्ही बशीमध्ये काढून घेतलेलं आहे. सगळं वाटप बशीमध्ये काढून घ्या आणि जेवढं गरज वाटेल तेवढंच वाटप वापरा भाजीमध्ये, म्हणजे उगाच एक्स्ट्रा जास्त टाकून भाजी छान बनेल, पण उगाच वाजवीपेक्षा जास्त कशाला टाकायचं. जेवढी गरज आहे भाजीला तेवढंच वाटप वापरायचं. तर मग आता आपण या वाटप असलेल्या भाजीमध्ये आहे ना थोडंसं टोमॅटोचं फ्लेवर ॲड केला तरी चालेल. घेतल्यात आता ते मिक्सरला लावून आणूया. चला, मग हे बघा, हे टोमॅटो प्युरी आम्ही जरा अशी बनवून घेतलेली आहे. गॅसवरती पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाका. आता आपण ह्या तेलामध्ये आहे ना तेजपत्ता टाकूया आणि जराशी दालचिनी टाकूया आणि हे आहे चक्री फूल आणि थोडासा बारीक कटिंग केलेला अनियन. थोडासा अनियन वापरला तरी चालेल, कारण का वाटप आहे ना त्याच्यामध्ये अनियन भरपूर वापरलंय. आता हे जरा ढवळून घेऊया. आता आपण यामध्ये ना मालवणी मसाला टाकूया 2 चमचे, छोटे 2 चमचे वापरायचे. लाल मिरची पावडर आपण 1 चमचा वापरायची, अर्धा चमचा हळद. चमच्याने ढवळून घ्यायचं आणि गॅस स्लोच ठेवा जरा. या काजूच्या भांड्यातलं पाणी आहे ना आम्ही नितळवून घेतलेलं आहे ना, ते पॅन मध्ये ऍड करायचे आणि आता हे काजू सुद्धा यामध्ये मिक्स करायचे या मसाल्यामध्ये. बघा किती सुंदर सुरेख दिसत आहेत ना. सुरुवातीपासून रेसिपी मी दाखवली आहे तुम्हाला. 100% आवडली तर पहिला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला प्रेस करायचं आणि घरी काजूची भाजी बनवून खायची. चांगला असा स्वच्छ धुतलेला बटाटा आहे आणि आपण साली सकटच वापरायचा आहे. चल, यामध्ये आपण हा जो बटाटा आहे ना या पद्धतीने ऍड करा. आणि हे बघा काय आहे, साली सकट आपण बटाटी जेव्हा या काजूच्या भाजीत टाकतो ना एक वेगळी चव येते, वेगळाच फ्लेवर येतो. तुम्ही ही भाजी बनवून कर बघा. थोडंसं पाणी ऍड करायचं.
चला थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं. एकदा ढवळून घ्या. ढवळून झालेलं आहे. याला उकळी आली. 5-10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅस थोडा स्लो करा. बशीमधलं थोडंसं वाटप आहे ना आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ऍड करूया. काय आहे हे टोमॅटो प्युरीमध्ये जरा आम्ही वाटप ऍड करत आहोत. चला आता याच्यावरती झाकण ठेवूया. टोमॅटो प्युरीमध्ये आम्ही वाटप टाकून चांगलं असं फिरवून आणलंय मिक्सरला लावून. आता 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. ही पहा काजूची भाजी एकदम सुंदर छान अशी शिजलेली आहे. आता जरा ढवळूया. काजू पण छान अशी शिजलेली आहे. काय ह्या काजूच्या भाजीमध्ये आपण ही वाटप बनवलंय ना ते ऍड करूया. सगळी काजूची ग्रेव्ही आहे ना म्हणजे वाटप आहे ना नारळाची ग्रेव्ही आम्ही ह्या काजूच्या भाजीमध्ये टाकत आहोत. आता हे काही ढवळून घेऊया. छान अशी काजूची ग्रेव्ही. आता मगाच्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून सुरली नारळाची ग्रेव्ही पण आम्ही पॅनमध्ये ओतलेली आहे. जर ज्यांना पाणी अजून त्याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर एक्स्ट्राचं पाणी अजून थोडंसं ॲड केलं तरी चालेल. ती उकळी येत आहे. 5 मिनिटं झाकण ठेवलं. 10 मिनिटं झाली आहेत. झाकण बाजूला केलं. वाव. आता ही भाजी जरा ढवळून पाहूया. भाजी छान अशी ग्रेव्ही छान झालेली आहे. आपण पाहू शकता भाजी ढवळल्यावर कधी एकदा चमच्यात घेऊन खातोय अशी झाली आहे. हे बघा ही आहे काजूची भाजी. बघा आवडली आहे. चला छान अशी काजूची भाजी वाफाळलेली पावसाळ्यात खायला खूप मजा वाटते. दिसली. या पद्धतीने आम्ही बनवली ही काजूची भाजी. ही भाजी जरा जवळून दाखवतो. बघा किती सुंदर सुरेख काजूची ही ग्रेव्ही आणि भाजी. या पद्धतीने आम्ही बनवली काजूची मालवणी पद्धतीची भाजी. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.